धुळ्यामध्ये कानबाईचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी कानबाईचा उत्सव साजरा केला जातो. पाहूया याच संदर्भातला हा रिपोर्ट. धुळ्यातली ही कानबाईची विसर्जन मिरवणूक. मोठ्या संख्येनं जमलेल्या या महिलांनी मिरवणुकीत फेर धरलाय. या उत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. कानबाई आणि रानबाई या दोघी बहिणींना अनुक्रमे रेणुका माता आणि सप्तशृंगीचं रूप मानलं जातं. कानबाईला आयुर्वेदिक वनौषधींची पूर्ण माहिती होती, त्यामुळेच 107 प्रकारच्या वनस्पती आणि 7 नद्यांच्या पाण्यानं कानबाईची पूजा सजवली जाते. 2 दिवस हा उत्सव सुरू होता. अगदी घरोघरी गल्लोगल्ली ह्या कानुमातेचं दर्शनासाठी सगळेजण जमतात आणि खूप लांबून लांबून अगदी मुंबई पुण्याच्या ठिकाणाहून सुद्धा या ठिकाणी नातेवाईक येतात आणि खूप जल्लोषात हा कार्यक्रम साजरा केला जातो. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रथा परंपरा स्थानिक देवी देवतांच्या वर्षानुवर्ष होणाऱ्या जत्रा यात्रा यांनी हा महाराष्ट्र नटलाय, समृद्ध झालाय आणि त्यामुळेच महाराष्ट्राचा वेगळा ठसा दिसून येतो. दीपक बोरसेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, धुळे.